मोगाच्या भाव आणि बहिणीनो, कॅथलिकचो चेडो कसो आरटीओ ऑफिसर झालो. तेका जेन्ना तो ल्हान आसलो तेका कॅथलिक स्कुलात ॲडमिशन जाय आसलेली, म्हणजे इंग्लीश मिडियम. तर फादर तेका म्हटलो, तेजे माईक म्हटलो की तुमकां फी जमूची ना, ट्रान्सपोर्टचे खर्च जमूचे ना, वर्साक तुमची 15,000 रुपये फी आणि परत ट्रान्सपोर्टचे 12,000 रुपये फी ही तुमकां जमूची ना. ते चेड्याक कळाले, त्याने ते तकलीत दवरले अशें की बाबा म्हाका फादर असो म्हणटा. मग तिची माय पाय कितें करत असलेली, माय तर तेजी मच्छी विकत असलेली आणि डॅडी तेजो पिदोडो, काहीतरी काम मिळाले. मग तिची माय हुशार असलेली. तिच्या मायन कितें केलें हे तर आमकां जमोवचें ना हेंचे फीज. मागीर तो कितें केलें, तेणें गव्हर्मेंटची स्कूल आसता जे जिल्हा परिषद, थंयसर तिने भाड्यान घर घेतले आणि मच्छी विकली, हे केले आणि घोवाक पण कामाक लावले, इकडे काम बीम कर म्हणून सांगितले. आणि तो चेडो खूप हुशार असलेलो. तेका स्कॉलरशिपमध्ये तेका गव्हर्मेंटचे पैसे मिळूक लागले. मागीर त्याने 10वी नंतर त्याने कितें केले, तेका बरे तेका 95 मार्क्स मिळालेले. तेका 95 मार्क्स कळाले 10th. मागीर त्याने हे डिप्लोमा इन मेकॅनिकल केले. डिप्लोमा इन मेकॅनिकल गव्हर्मेंटचे तेका हे ॲडमिशन मिळाले, तेका पर्सेंटेज मिळाले. आणि त्याने कितें त्यानंतर त्याने कितें केले, थंयसर बी त्याने चांगले मार्क्स केले. मागीर कुठल्या तरी कंपनीत एक्सपिरियन्स घेतले 2-3 वर्षाचे कळले. आणि त्याने मागीर हेवी लायसन्स काढले आणि पहिल्याच परीक्षेत तो पास झालो फर्स्ट रँकान आणि आरटीओ झालो. मागीर एक दीस ह्योच जो फादर असलेलो पॅरिश प्रिस्ट, तोच बिशप झालो थोड्या दिसांनी. आणि ती गाडी येत असलेली तिची, आणि तिच्याकडे कितें डॉक्युमेंट नसलेले, कितें नसले, लायले फायन त्याने. पण तो तेच थंयसर नसलेलो, तो आत रुमात असलेलो. कोण जो चेडो असलेलो तो रुमात आरटीओ असलेलो. पण तिचे जे कॉन्स्टेबल असले भायर असलेले, त्याने असं डोळो मारलो, लायले 10,000. आणि मागीर आज पळयता बिशप पळयता, ह्यो तो आमचो मनीस आसा, ह्यो तो आमचो कॅथलीक मनीस आसा. अशें जाता. अशें ना. तुमकां सांगता आमची लोकां कितें जाल्यात, इंग्लीश मिडियम शिकून बेकार झालेली आसा. ना घरकाम ना घाटकाम. मराठी मिडियम मधून पण खूप चांगले IAS ऑफिसर जाऊ शकतात तुम्ही. आळशी झाली आहेत आमची लोकां कळले. हे इंग्लिश मिडियमान आमच्या आळशी लोकां झालेली आहेत. 10वी नंतर कितें पुढचे काय नसता. आणि आमच्या फादरींकडे व्हडले कॉलेजीस असतात, व्हडले इंजिनिअरिंग कॉलेजीस असतात, MBAचे कॉलेजीस असतात, सगळे कितें ते आमकां सांगत नात. तेंचे कना एवढं पॉप्युलेशन कितके आसा, 22,000 पॉप्युलेशन सिंधुदुर्ग हे सगळे नोंद आसता. पण कितकी लोकां हायस्ट एज्युकेशन आसा तेंचेकडे नोंद नसता. हे त्यांनी करूंक जाय, तर तेंचे फायदो जातलो कळले. व्हिडिओ लांब जातलो. ओके, बाय बाय.